अर्थचटेचे नाव आहे बाप माझा घरी दगलाच नाही. जन्माला घातलं पण बालपण आईच्या कुशीत गेलं. बापाला वाटूनही झोपताना कधी कुशीत घेता आलं नाही. खरंच बाप माझा घरी दगलाच नाही. खरंच बाप माझा घरी दगलाच नाही. शाळेत पाठवून कर्तव्य केलं. आईने पुढचं कर्तव्य पार पाडलं. कामाच्या ओझ्याखाली इच्छा असूनही अभ्यास कधी घेता आला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. प्रत्येक आनंदाला ऐकले हास्य पाहून हसलो आणि दुःखाला अश्रू पाहून रडलो. पण माझ्या प्रत्येक आनंदासाठी स्वतःचा आनंद विसरून गेलेला बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. माझ्या आजारपणात आई कायम जवळ बसून रडत होती. तिला मी विसरू शकलो नाही. पण बाहेर डॉक्टरला भेटून उपचारासाठी खस्ता खणणारा बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. नोकरीसाठी आईने केलेली प्रार्थना बघून हळवा झालो. पण बापाने चार ठिकाणी टाकलेल्या शब्दाची किंमत कधी कळालीच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. लग्न लावून सुखाने संसार करा म्हणणाऱ्या आईचे प्रेम आटलेले कधीच जाणवले नाही. पण डोळ्यात सुख आणि आनंदाच्या पाणावलेल्या कडा जपून खताचे हप्ते भरणारा बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. मोठा असूनही आयुष्यभर आईच्या मायेत लहान असलेला मी मृत्यू झाल्यावर अर्धी संपत्ती नावावर करून गेलेला बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही.